गुलाबजामुन बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला साखरेचा पाक बनवायचा आहे। तर इथे मी साखरेचा पाक बनवण्यासाठी 1 वाटी साखर घेतलेली आहे। तर ह्या 1 वाटी साखरेमध्ये आपल्याला 1 वाटी पाणी ॲड करायचं आहे। तर आपल्याला गुलाबजामुन बनवण्यासाठी 1 तारी किंवा 2 तारी असा पाक बनवायचा नाहीये। फक्त साखर विरघळेपर्यंत गॅस ऑन करायचा आहे। साखर विरघळल्यानंतर 2 मिनिटांनंतर आपल्याला गॅस लगेच ऑफ करायचा आहे। आपल्याला कंटिन्यूअस हलवायचं आहे मध्ये मध्ये। इथे साखर पूर्णपणे जवळ विरघळलेली आहे। साखर विरघळली आहे तर मी इथे गॅस ऑफ करणार आहे। तर आता गुलाबजामुन बनवण्यासाठी मी इथे ब्रेडचा वापर केलेला आहे। मी ब्रेडचे जो ब्राउन कलरचा भाग आहे बॉर्डरचा तो कट करून घेतला आहे बतईने। अशा प्रकारे आपल्याला फक्त व्हाईट पोर्शन हवा आहे ब्रेडचं गुलाबजामुन बनवण्यासाठी। अशा प्रकारे मी इथे सगळ्या ब्रेडचे ब्राउन कलरचा पोर्शन काढून घेतलेलं आहे। मी इथे जवळजवळ 8 ब्रेड घेतलेले आहे। 8 ब्रेडपासून जवळजवळ 25 गुलाबजामुन होतात। तर इथे मिक्सरच्या जारमध्ये मी हे ब्रेडचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत। तर हे आपल्याला ग्राइंड करायचं आहे एकदम बारीक। अशा प्रकारे बारीक आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे। तर आपल्याला इथे चपातीच्या कणकेप्रमाणे गोळा करून घ्यायचा आहे। चपातीच्या कणकेपेक्षा थोडंसं मऊसर पीठ हवं आहे आपल्याला। तर इथे थोडं थोडं करत आपल्याला थोडं थोडं दूध ॲड करायचं आहे। एकदम दूध ॲड करणार नाही आहे मी, नाहीतर मग पीठ पातळ होईल। मी अजून थोडंसं दूध ॲड करेन, मला आवश्यकता वाटत आहे। अशा प्रकारे मी कणिक तयार करून घेतलं आहे। इथे आपल्याला थोडीशी मेहनत लावायची, थोडा जोर लावून पीठ मळायचं आहे, जेणेकरून आपल्या हाताच्या उष्णतेने पीठ मऊसर होईल आणि पिठाला क्रॅक पडणार नाही। नाहीतर मग आपण जेव्हा गुलाबजामुन करून तेलात टाकू तळण्यासाठी तेव्हा गुलाबजामुनला क्रॅक पडतील, भेगा पडतील। अशा प्रकारे आपल्याला थोडंसं जोर लावून पीठ मळायचं आहे। आता पीठ व्यवस्थित झाले। इथे मी गुलाबजामुन करायला घेतलेला आहे। आपल्याला एकदम लहान साईजचे गोळे करायचे आहेत, गुलाबजामुन करायचे आहेत। कारण नंतर जेव्हा आपण याला पाकामध्ये टाकू मुरण्यासाठी तेव्हा हे डबल साईजचे होतील, दुप्पट साईजचे मोठे होतील। अशा प्रकारे मी इथे एक गुलाबजामुन तयार करून घेतला आहे। अशाच प्रकारे दुसरा गुलाबजामुन देखील करणार आहे मी। इथे कढईमध्ये गुलाबजामुन तळण्यासाठी मी तेल गरम करून घेतलेलं आहे। तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आपल्याला। एक 5 मिनिट लागले होते मला तेल गरम होण्यासाठी। मी इथे जवळजवळ सगळे गुलाबजामुन तयार करून घेतले आहेत। एक गुलाबजामुन टाकून मी चेक करून पाहणार आहे। हां, तर तेल आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे। तर मी 6 ते 7 गुलाबजामुन टाकत आहे परत तळण्यासाठी। गॅसचा फ्लेम मी इथे मीडियम ठेवलेला आहे। गॅसचा फ्लेम हाय असेल तर मग गुलाबजामुन बाहेरून करपतील आणि आतमध्ये कच्चे राहतील। त्यामुळे गॅसचा फ्लेम मी मीडियम ठेवलेला आहे। आपल्याला गोल्डन ब्राउन होईपर्यंत गुलाबजामुन तळायचे आहेत। जवळपास 6 ते 7 मिनिटे लागले होते मला हे इतके गुलाबजामुन गोल्डन ब्राउन होईपर्यंत तळण्यासाठी। आपल्याला मध्ये मध्ये गुलाबजामुन ढवळत राहायचे आहेत, जेणेकरून सगळ्या बाजूनी ते तळतील व्यवस्थित। खूपच झटपट होणारी रेसिपी आहे ही ब्रेडचे गुलाबजामुन।
मी जवळपास 12 ते 15 मिनिटांमध्ये पूर्ण माझी झाली होती प्रोसिजर. साखरेचा पाक करण्यापासून ते गुलाबजामुन तळून पाकामध्ये टाकण्यापर्यंत फक्त 15 मिनिटांमध्ये झाली होती. खूपच झटपट आणि चवीला पण खूप गोड आणि असे रसरशीत लागतात. वाटतही नाही की हे गुलाबजामुन ब्रेडपासून बनवलेले आहेत, ते असं वाटतं की खव्यापासून बनवलेले आहेत. चला तर मग आपले गुलाबजामुन पूर्णपणे गोल्डन ब्राऊन कलरचे झालेले आहेत. आता आपण याला तेलातून काढून पाकामध्ये घालूया. आता मी सेकंड बॅच घेणार आहे गुलाबजामुन तळण्यासाठी. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळणार आहे मी. व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळायचं आहे आपल्याला. खूपच झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा आणि मला कळवा कमेंट सेक्शनमध्ये परत. चला तर मग पूर्णपणे गोल्डन ब्राऊन झालेली आहे आपली ही पण बॅच. चला आपण परत पाकामध्ये टाकूया याला. चला व्यवस्थित पाकामध्ये मुरू द्यायचे. अशा प्रकारे मी सगळे गुलाबजामुन तळून घेतलेले आहेत. तुम्ही प्लीज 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 एकदा नक्की ट्राय करून पहा घरी. एक 6 ब्रेडमध्ये देखील 20-22 गुलाबजामुन होऊ शकतात. तुम्ही घरी नक्की ट्राय करून पहा आणि मला परत कमेंट सेक्शनमध्ये येऊन कळवा रेसिपी कशी झाली होती ते. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा. धन्यवाद.